गाइस ये है अपने पास S22 अल्ट्रा, चलिए इसे चेकआउट करते हैं। इसे ओपन करते हैं इस पेन को। ती दवाखाना चालतोय, सरकारी दवाखाना काय म्हणते? दे बरं बरोबर कॅमेरा वाईट 3x 10x किती जाय बघ की ये मीटर Physics 100x काय बघते ऑर्डरला गेलो कळत असतं. आहे की माझा पोर्ट्रेट मोडमध्ये फोटो काढ. हो Yes.